विद्यार्थी मित्रांनो, मी टर्नर निर्देशक मगर सर. आज आपण बघणार आहोत मल्टीस्टार थ्रेड मेथड्स ऑफ कटिंग, म्हणजे बहुमुखी आटे पाडण्याच्या पद्धती. बहुमुखी आटे आपण सिंगल स्टार थ्रेड पाडलेले आहेत, एक मुखाने सुरुवात होणार आहे, परंतु दोन किंवा दोनपेक्षा जास्त मुखाने सुरुवात होणाऱ्या थ्रेड पाडण्याच्या पद्धती कोणत्या आणि त्याचा उपयोग कोणत्या ठिकाणी होतो हे या लेसनमध्ये आज बघणार आहे. 2 स्टारनं सुरुवात होणारे 3 स्टार, 4 स्टार, 5 स्टार, 8 स्टार असे यांना बहुमुखी आटे असे म्हटलं जातं. मग बहुमुखी आटे म्हणजे काय, तर बोल्टवरून नट हा बघा, बोल्टवरून नट हा त्याच्या एका पूर्ण पेऱ्यामध्ये जेवढे काही अंतर चालून जातो त्याला आपण थोडक्यात लीड असे म्हणतो. मग बोल्टवरून नट हा जर एका सिंगल आट्या इतका, म्हणजे जर या ठिकाणी दाखवलेला हा जो काही नट आहे हा या बोल्टवरून, हा बोल्ट आहे, या बोल्टवरून एका थ्रेड इतका अंतर चालून गेलेला आहे. बघा इथं दिसतंय, हा एक थ्रेड इतका अंतर चालून गेलेला आहे, म्हणून याला सिंगल स्टार थ्रेड असे म्हणतात. म्हणून याला काय म्हटलेलं आहे, सिंगल स्टार थ्रेड म्हणलेलं आहे. म्हणजे एका आट्या इतकाच पुढे चालून गेलेला आहे. जर त्या ठिकाणी बोल्टवरून नट हा जर एवढा 2 थ्रेड इतका अंतर चालून जर जात असेल तर त्याला डबल स्टार थ्रेड असे म्हणतात. बघा हा नट हा इथं 2 थ्रेड इतका अंतर चालून गेलेला आहे, 2 आटे दिसतात या ठिकाणी, म्हणून 2 आटे इतका गेला, म्हणून हे डबल स्टार थ्रेड आहे. जर हा बोल्टवरून हा नट जर 3 आटे इतका अंतर चालून असेल तर या बोल्टवरती ट्रिपल स्टार थ्रेड आहे असं समजायचं. आणि नट जर बोल्टवरून 4 थ्रेड इतका अंतर चाल करून जर जात असेल, त्याच्या एका पूर्ण पेऱ्यामध्ये 4 थ्रेड इतका अंतर करून जात असेल तर ते चौबल स्टार थ्रेड आहे असं समजायचं आहे. बघा या ठिकाणी सुद्धा एंडसुद्धा दिसतं आपल्याला, आणि इथं मुखाची सुरुवातसुद्धा दिसते. इथं सिंगल स्टारची आहे, इथं मुखाची सुरुवात या ठिकाणी इथं 1 आणि या ठिकाणी इथं 2 डबल स्टारनं झालेले, आणि एंडसुद्धा बघा इथं सिंगल आणि डबल इथं 2 स्टारनं या ठिकाणी एंडसुद्धा झालेलं आहे. ट्रिपल स्टार थ्रेडमध्ये मुखाची सुरुवात 1, 2 आणि 3नी झालेली आहे, 3 थ्रेड इतका अंतर पण चालून गेलेलं आहे, आणि एंडसुद्धा या ठिकाणी आपल्याला आढळून येतं आहे की ट्रिपल स्टार त्या ठिकाणी एंड झालेला आहे. आणि चौबल स्टार थ्रेडमध्ये या ठिकाणी 4 थ्रेडनं एंड झालेले आहे. बघा 4 वेळा या ठिकाणी हे थ्रेड पाडावे लागतात, आणि हे 4 थ्रेड इतका अंतर पुढं चालून गेलेलं आहे. यांना मल्टीस्टार थ्रेड किंवा बहुमुखी आटे असे म्हणतात. 2 किंवा 2पेक्षा जास्त मुखाने सुरुवात होणारे आटे जर असतील तर त्या ठिकाणी त्यांना बहुमुखी आटे असे म्हटलं जात आहे. मग या ठिकाणी काय तयार होतं, तर लीड बरोबर पिच गुणिला स्टार्टची संख्या. लीड बरोबर काय होतं, पिच गुणिला स्टार्टची संख्या. सिंगल स्टार थ्रेडमध्ये लीड आणि पिच सारखा असतो, बहुमुखी आट्यांमध्ये स्टार्टची संख्या डबल असेल. आणि जर 2 mm पिच जर असेल तर 2 स्टार्टची संख्या असेल आणि 2 mm पिच असेल तर त्या ठिकाणी 3 लीड झाला, त्या ठिकाणी 4 mm त्याचा लीड झाला. जर त्या ठिकाणी 3 मुख्य आटे असतील आणि 2 mm पिच जर असेल तर त्या ठिकाणी त्याचा 6 mm काय झाला, लीड झाला. म्हणजे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी लीड बरोबर पिच गुणिला स्टार्टची संख्या. मग याचा उपयोग कोणत्या ठिकाणी होतो, तर मल्टीस्टार थ्रेडचा उपयोग त्वरित शक्तीचे संक्रमण करण्याकरता, जलद गतीने त्वरित. बघा बोल्टवरून नट काय येतो, एका पूर्ण फेरा बदलला तर सिंगल स्टारमध्ये एकच फेरा जातो, परंतु ते जर चौबल स्टार थ्रेड जर घेतलं तर एक फेरा जर नटाचा फिरवला जातो तर 4 थ्रेड इतका अंतर चालून जातो, म्हणजे पिचच्या 4 पट अंतर चालून जातो. म्हणजे त्वरित काय होतं, शक्तीचं संक्रमण होतं. म्हणजे जे काही एखादी वस्तू वाहून न्यायची असेल, गतीचं वहन करायचं असेल, मशीनचा पार्ट एखादा फिरवायचा असेल किंवा एखादा दाब द्यायचा असेल तर त्याच्या एका फेऱ्यामध्ये तेवढ्या पटीनं आपण त्या ठिकाणी वेगानं त्या ठिकाणी जाऊ शकतो. मग याचं या ठिकाणी उदाहरणार्थ कुठं, तर हँड प्रेस मशीनवरती सुद्धा, मशीन जे काही प्रेस मशीन असतात त्याच्यावरती वरचं व्हील जरी आपण अर्धा फेरा जरी फिरवलं किंवा एक फेरा तर खाली 2-4 थ्रेड इतका अंतर ते खाली शाप चालून जातो, आणि तेवढं ते प्रेस त्याच्यावरती दिला जातो. पेनाची टोपण घ्या, त्याच्यावरती डबल ट्रिपल स्टार थ्रेड असतात, एक फेरा पूर्ण झाली की ते 3-4 थ्रेड बसत असतात. त्यानंतर फ्लाय व्हील असेल, टेलिस्कोपिक कॅमेरा असेल तर पुढचा टेलिस्कोपिकचा जर ॲडजस्टमेंट जर करायला गेलो आपण तर थोडा जरी फिरवला तर ते बराचसा इंचामध्ये बाहेर पडतो तो, किंवा मागे पुढे त्याची हालचाल होते. त्यानंतर मोठा कॅमेरा जर घेतला तर त्या कॅमेराचा पुढचा जे काय ॲडजस्टमेंट फोकसिंग डिव्हाइस असतो तो आपण थोडा जरी फिरवला तर बघा तो बराचसा अर्धा इंच 1 इंच थोडा जरी फिरवला, अर्धा फेरासुद्धा नाही फिरवला तरी इंचासारखा त्या ठिकाणी तो मागे पुढे त्याची हालचाल होत असते. अशा ठिकाणी बहुमुखी आटे पाडले जातात किंवा अशा ठिकाणी त्यांचा उपयोग केला जातो. मग लीड म्हणजे काय, तर मल्टीस्टार थ्रेडच्या प्रकारामध्ये आट्यांचा लीड हा आट्यांचा पिच आणि आट्यांची सुरुवात असलेली, म्हणजे मुखाची सुरुवात असलेली यांचा गुणाकारा इतका असते. म्हणजे दुहेरी आट्यांमध्ये आट्यांचा लीड हा 2 गुणिला पिच इतका असतो, आणि तिहेरी आट्यांमध्ये 3 लीड बरोबर 3 गुणिला पिच इतका असतो सुरुवात असलेला. म्हणजेच काय झालेलं आहे, या ठिकाणी आट्यांचा लीड बरोबर पिच गुणिला
स्टार्टची संख्या किंवा नंबर ऑफ स्टार्ट गुणिला पिच. तर आपण ज्यावेळेस थ्रेड पाडत असतो, सिंगल स्टार थ्रेड असो का बहुमुखी आटे असते, त्यावेळेस जे काही सूत्राचा उपयोग करतो, गिअर ट्रेन शोधत असतो, त्यावेळेस त्यावरती लीडचाच उपयोग केला जातो. समजा उदाहरणार्थ या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे की लीड स्क्रूवरती 6 mm पिचचं थ्रेडिंग केलेलं आहे आणि आपल्याला 1.5 mm पिचचे तिबस स्टार थ्रेड जर पाडायचे असतील, 1.5 mm पिचचे जर तिबस स्टार थ्रेड पाडायचे असेल तर गिअरिंग शोधा. तर बघा, ड्रायव्हर भागीला ड्रिव्हन, आपण हे सूत्र बघितलेलं आहे. ड्रायव्हर भागीला ड्रिव्हन बरोबर आट्यांचा लीड भागीला लीड स्क्रूचा लीडच वापरला जातो, कारण ते सिंगल स्टार थ्रेड असो का बहुमुखी असू द्या, या सूत्रानुसारच गिअरिंग शोधून काढली जाते. तर या ठिकाणी काय केलेलं आहे, 1.5 mm पिच आहे आणि नंबर ऑफ स्टार्ट किती 3, तर त्याचा पिच आलेला आहे 4.5. 1.5 गुणिला 3 बरोबर 4.5. मग ड्रायव्हर भागीला ड्रिव्हन बरोबर काय, आट्यांचा लीड किती आपल्याला पाडायचा, आत्ताच आपण इथं बघितलं 4.5 आणि लीड स्क्रूवरती 6 आहे, दोन्हीला 10 न गुणलं तर त्या ठिकाणी का आलं, गिअरिंग किती आलं 45 आणि 60चा, ड्रायव्हर आला 45चा आणि ड्रिव्हन आला 60चा. अशा पद्धतीनं आपण गिअर ट्रेनसुद्धा थ्रेडिंग करत असताना लीडनुसारच लावत असतो, म्हणजे बहुमुखी आट्यांच्या पद्धतीनुसारच केली जाते. फक्त पिचनुसार त्या ठिकाणी टूल सेटिंग करून किंवा त्या ठिकाणी त्याची हालचाल मागे पुढे करून बहुमुखी आटे पाडले जातात. तर मग आता या ठिकाणी हे पाडण्याच्या पद्धती कोणत्या आहे, तर हे आपल्याला थोडक्यात या लेसनमध्ये बघायचं आहे. लेथ मशीनवरती मल्टीस्टार थ्रेड करतेवेळी विविध पद्धतीचा अवलंब केला जातो. टूलाचा लेथ मशीनवर आणले जाऊन जे काही खाचा असतील त्याच्यानुसार प्रत्येक स्टार्टचे सारखे प्रमाण विभागले जाऊन किंवा अंतर खालीलप्रमाणे त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचा वापर करून त्या ठिकाणी ते थ्रेड पाडले जातात. मुख्यत्वे करून 4 पद्धतीचा वापर जास्त प्रमाणामध्ये केला जातो. नंबर 1 म्हणजे डिवायडिंग द फर्स्ट ड्रायव्हर गिअर, म्हणजे पहिला ड्रायव्हर गिअर विभागून या ठिकाणी दिलेला आहे. हा ड्रायव्हर गिअर असतो पहिला, त्याच्यानंतर सिंपल गिअरिंग असेल तर मग आयडियल गिअर किंवा इंटरमिजिएट गिअर असतो आणि जो काही असतो हा याला लीड स्क्रू गिअरला या ठिकाणी आपण ड्रिव्हन गिअर किंवा त्या ठिकाणी त्याचा लीड स्क्रू गिअर असे म्हणतात. मग हा जो काही ड्रायव्हर गिअर आहे याचे त्या ठिकाणी जेवढे काही मुखाचे आटे पाडलेले त्याला त्या ठिकाणी तेवढा मुखानं त्या ठिकाणी त्याला भाग गेला पाहिजे, अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्टड गिअरची त्या ठिकाणी रचना करावी किंवा त्याची निवड केली जाते गिअर ट्रेन शोधताना. हे विभागून त्या ठिकाणी बहुमुखी आटे पाडले जातात. दुसरं म्हणजे युजिंग स्लॉटेड फेस प्लेटचा त्या ठिकाणी स्लॉटेड फेस प्लेटचा उपयोग करून सुद्धा आपल्याला पाडले जातात. आणि त्याच्यानंतर मुव्हिंग द टॉप स्लाईड म्हणजे कंपाऊंड स्लाईड हा नव्या स्थितीमध्ये सरकवून पिच इतक्या अंतरा इतका सरकवून सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला बहुमुखी आटे पाडले जातात. आणि युजिंग थ्रेड चेजिंग डायल च्या पद्धतीने सुद्धा 2, 4, 6, 8, 16 प्रकारचे आटे त्या ठिकाणी मुखाचे आटे आपल्याला पाडता येतात. याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला 2 आटे पाडणाऱ्या टूलाचा वापर करून सुद्धा आपण पाडू शकतो. त्यानंतर जॉबला फिरून सुद्धा आपल्याला बहुमुखी आटे किंवा इंडेक्सिंग ड्रायव्हर प्लेटचा उपयोग करून सुद्धा बहुमुखी आटे पाडता येतात. परंतु या 4 पद्धतीचा उपयोग जास्त प्रमाणामध्ये केला जातो. थोडक्यात म्हणजे या ठिकाणी 2 आटे पाडणाऱ्या टूलाला जर बांधून जर करायचा असेल तर या ठिकाणी ड्रॉइंगमध्ये दाखवलेले असे 2 टूल हे या ठिकाणी सारख्या अंतरावरती त्या ठिकाणी पिचनुसार त्या ठिकाणी बरोबर परफेक्ट तिथं बांधले जातात आणि थ्रेडिंग केलं जातं आहे. आणि लीड त्या ठिकाणी लीडनुसार गिअर ट्रेन त्या ठिकाणी शोधून लावलेली असते, गिअरिंग केलेली असते. हे 2 टुलानुसार या ठिकाणी 2 मुखाचे आटे आपण या ठिकाणी अशा पद्धतीनं पाडू शकतो. या पद्धतीचा सुद्धा, परंतु गॅरंटी नाही की त्या ठिकाणी 2 टूल परफेक्ट त्या ठिकाणीच राहतील किंवा हालचाल होणार नाही, याचे नाकारता येत नाही. थोडेसे कमी ॲक्युरेसीचे थ्रेड या ठिकाणी पडू शकतात, म्हणून याचा उपयोग कमी केला जातो. परंतु त्यामध्ये आता नंबर 1चं म्हणजे सर्वात जास्त प्रमाणात वापरली जाणारी आणि सहज वापरली जाणारी पद्धत म्हणजे पहिला जो काही ड्रायव्हर गिअर आहे त्याला स्टड गिअर असे म्हणतात. स्टर गिअर अर्थात पहिला ड्रायव्हर गिअरला विभागून त्या ठिकाणी आपल्याला बहुमुखी आटे पाडता येतात. मग आता हे कसे पाडायचे, तर पहिला ड्रायव्हर गिअर जो काय असतो त्याला पहिले थ्रेड त्या ठिकाणी गिअर लीडनुसार गिअरिंग करून घ्यायचे. डबल स्टार थ्रेड उदाहरणार्थ पाडायची आहे आपल्याला, तर त्या ठिकाणी डबल स्टार थ्रेड पाडायचे असतील तर पहिले थ्रेड त्या ठिकाणी गिअरिंग त्याच्यानुसार करून गिअर ट्रेन शोधून ते थ्रेड पाडून घ्यायचे. ते थ्रेड पाडल्याच्या नंतर डबल स्टार थ्रेड पाडल्याच्या नंतर जो काही पहिला ड्रायव्हर गिअर असेल, बघा ड्रॉइंगमध्ये दाखवलं, जो काही पहिला ड्रायव्हर गिअर असेल तर तो उदाहरणार्थ 40 दात्यांचा आहे. इथं दाखवलेलं आहे आपल्याला पहिला ड्रायव्हर गिअर 40 दात्यांचा आहे. तर या 40 दात्यांचा जो काही ड्रायव्हर गिअर आहे तर त्याचं त्या ठिकाणी जो काही हा आयडियल गिअर आहे, या आयडियल गिअरमध्ये जे काही आयडियल गिअरचे 2 दाते आहेत या ठिकाणी इथं दिलेलं आहे, इथं आणि या ठिकाणी या 2 दात्याच्या मध्ये हा जो काही एक दाता बसलेला आहे त्याच्यावरती मार्किंग करून घ्यायचं. हे मार्किंग केलं, त्याच्या विरुद्ध बाजूला 40 दात्यांचा आहे तर त्याच्यानंतरचा 20वा दाता म्हणजे निम्म्यावरती
या ठिकाणी ड्रॉईंगमध्ये दाखवलं आहे. निम्म्यावरती त्या ठिकाणी परत दुसरी मार्किंग करून घ्यायची. बघा, डबल स्टार थ्रेड पाडायचे आपल्याला, पहिले सिंगल स्टार थ्रेड मशीनवरती पाडून घ्यायचे. नंतर ड्रायव्हर गिअर मागच्या बाजूला जो काय असतो त्याचे 2 भाग होणारा ड्रायव्हर गिअर आपण पहिलं सांगितले की त्याच्यानुसारच त्याची रचना करायची. म्हणजे 40 2 भाग जातो त्याला, म्हणून 40 दात्यांचा आहे. समजा उदाहरणार्थ 40 दात्यांचा आलेला आहे. त्याचा पहिला जो काही याच्यामध्ये मधल्या आयडियल गिअरमध्ये जे काही 2 दात्यांच्यामध्ये एक गिअर आहे त्याच्यावरती मार्किंग केलं. तिथून पुढं 20वा गिअर म्हणजे 2 नंबरचं मार्किंग त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. आता 2 नंबरचं या ठिकाणी मार्किंग केल्याच्या नंतर या ठिकाणी काय करायचं आहे की हे जे काही ब्रॅकेट आहे आयडियल गिअरचं ते थोडंसं खाली घ्यायचं आहे. म्हणजे आयडियल गिअरच्या ब्रॅकेटला असं खालच्या बाजूला घ्यायचं, म्हणजे डिसएंगेज करायचं. इथं त्या ठिकाणी गॅप आलेला आहे. मग याच्यानंतर काय करायचं की हा जो का ड्रायव्हर गिअर आहे हा या ठिकाणी चक आपण फिरवायचा आहे. आणि चक फिरून हा 2 नंबरचा गिअर बरोबर या ठिकाणी येईल अशा पद्धतीनं तो चक फिरवायचा. म्हणजे त्याचा अर्धा फेरा पूर्ण करायचा आहे. म्हणजेच काय होणार की 2 नंबरचा दाता या ठिकाणी आयडियल गिअरच्या जवळ आल्याच्या नंतर आयडियल गिअर परत वरी त्याचं ब्रॅकेट करून ते टाईट करायचं. इथं ड्रॉईंगमध्ये या ठिकाणी दाखवलेलं आहे. बघा, इथं दाखवलेलं आहे आपल्याला की आयडियल गिअरचा हा 2 नंबरचा या ठिकाणी आयडियल गिअरच्या मध्ये याचा 2 नंबरचं मार्किंग बरोबर बसवायचं आहे. म्हणजेच आपण काय केलेलं आहे की स्पिंडलचे अर्धा पेरा पूर्ण केलेला आहे. म्हणजे ज्या काही लीडचं समजा आपण 4 mm लीडचं थ्रेडिंग करत असेल तर त्याचा अर्धा पेरा फिरवला म्हणजे 2 mm काय केलेलं आहे आपण जॉब फिरवला आहे त्या ठिकाणी. मग 2 mm फिरवल्याच्या नंतर 2 नंबरचं मार्किंग याच्यामध्ये बसवायचं, ब्रॅकेट पूर्ण करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामधून थ्रेडिंगला सुरुवात करायचं आहे. असे या ठिकाणी डबल स्टारचं थ्रेडिंग पडणार. म्हणजे पहिल्या ड्रायव्हर गिअरला विभागून त्या ठिकाणी जर तिबल स्टारचं थ्रेड जर असेल, बघा तिबल स्टारचं थ्रेड जर पाडायचे असतील तर पहिल्या ड्रायव्हर गिअरचे 3 भाग होतील अशा प्रकारचं गिअर लावायचं. समजा तिबल स्टार थ्रेड आहे तर पिच कोणताही असू द्या, तर तिबल स्टार थ्रेड असेल तर त्याचे 3 भाग झाले पाहिजेत. एक तर 30 दात्यांचा पाहिजेत, 45 दात्यांचा पाहिजेत किंवा 60 दात्यांचा पाहिजे. म्हणजे कोणता जरी पीस जर असेल किंवा त्या दात्यांचे 3 भाग समान 3 भाग झाले पाहिजेत. 45 15 त्रिक 45 होणार, 10 त्रिक 30 होणार. मग अशा पद्धतीनं 5च्या प्रकारानं असलेले दाते जर गिअर जर असतील तर त्या पद्धतीनं 30चा 45चा 60चा 90चा अशा प्रकारचे त्या ठिकाणी दातेचा गिअर आपण लावला पाहिजे. मग त्या ठिकाणी त्याचे 3 भाग करून घेतलेले आहे. समजा याच्यावरती एक मार्किंग दिलेलं आहे, इथं 1 नंबर, समजा याच्यावरती इथं दुसरं मार्किंग आलेलं आहे आणि इथं तिसरं, या 3 मार्किंग दिलेले आहे. पहिले थ्रेड पाडून घेतले या पहिल्या मार्किंगमध्ये होतं. नंतर काय करायचं अशा पद्धतीने इथं या आयडियल गिअरला डिसएंगेज करायचं आहे, स्पिंडल फिरवायचा आहे. हा हे जे काही 2 नंबरचं मार्किंग दिलेलं आहे हे 2 नंबरचं मार्किंग या ठिकाणी आता अगोदरच्या ड्रॉईंगमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या आयडियल गिअरच्या 2 दात्यांच्या मध्ये येईल अशा पद्धतीनं स्पिंडल फिरवायचा. आल्याच्यानंतर पॅकिंग 2 नंबरचे आटे पाडून घ्यायचे. ते पूर्ण डेपचे झाले. नंतर त्या ठिकाणी परत काय करायचं आहे, परत बरोबर ते 2 नंबरचा दाता तिथं बसलेला पाहिजे. मग त्या ठिकाणी तिथं 2 नंबरचा दाता तिथं आणायचा आहे, जे अगोदर टाकला होता त्या ठिकाणी बसवला होता तो. नंतर त्याला डिसएंगेज करायचं आहे आणि नंबर हा 3 नंबरचं जे काही मार्किंग केलेलं आहे ते त्या ठिकाणी येईल अशा पद्धतीनं तो स्पिंडल फिरवायचा आहे. त्याच डायरेक्शननं, ज्या डायरेक्शननं अगोदर फिरवलेला होता 2 नंबरचा त्या डायरेक्शननं फिरून त्या ठिकाणी 3 नंबरचा दाता आणायचा आहे. मग त्याच्यामध्ये बसून 3 नंबरचे थ्रेड कंप्लीट करून घ्यायचे. अशा पद्धतीनं 3 भागात विभागून फिल्टर पेनद्वारे किंवा 3 खुणा केलेल्या, तसंच त्या ठिकाणी जे काय आपण दिलेलं आहे ते परत जवळ आणून त्या ठिकाणी त्याची जोडणी करावी आणि ते नंबर ऑफ थ्रेड त्या ठिकाणी पाडून घ्यावे. अशा पद्धतीनं पहिल्या ड्रायव्हर गिअरला विभागून सुद्धा आपण त्या ठिकाणी मल्टीस्टार थ्रेड पाडू शकतो. त्याच्यानंतरचा स्लॉटेड असलेल्या फेस प्लेटचा उपयोग करून, स्लॉटेड प्लेट, बघा स्लॉटेड फेस प्लेट आहे या ठिकाणी, ही स्लॉटेड फेस प्लेट आहे, हिचा उपयोग करून आपल्याला 2 3 4 8 किंवा 6 प्रकारचे थ्रेड या ठिकाणी आपल्याला पाडता येतात, जसे त्याच्यावरती स्लॉट असतील त्या पद्धतीनुसार. आता ही फेस प्लेट आहे तर हिच्यावरती आता समजा या ठिकाणी बघा किती प्रकारचे किती ग्रू केलेले तेवढे आटे या ठिकाणी पडू शकतात. बघा पहिलं या ठिकाणी जे काही या ठिकाणी कॅरियर लावून आपल्याला बघा बहुमुखी आटे पाडायचे असेल ड्रायव्हिंग प्लेटच्या सहाय्यानं, तरी इथं ड्रॉईंगमध्ये दाखवलेलं आहे. या पद्धतीनं आपल्याला ड्रायव्हिंग प्लेटमध्ये जॉब पकडत असताना त्या ठिकाणी आपल्याला कॅरियरचा उपयोग करावा लागतो. बघा इथं दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने हा कॅरियरचा उपयोग करावा लागतो. या स्लॉटमध्ये ही कॅरियर फसवलेली आहे, बेंटेल कॅरियर आहे. मग त्याच्या मुखामध्ये या ठिकाणी फसून पहिले थ्रेड कंप्लीट करून घ्यायचे. नंतर जर डबल स्टार थ्रेड असेल तर याच्या विरुद्ध बाजूचा म्हणजे याचे 2 भाग करायचे. म्हणजे विरुद्ध बाजूच्या या स्लॉटमध्ये नंतर त्याला डिसएंगेज करून जॉब हा बाहेर काढून परत त्याचा बेंटेल कॅरियर हे 2 नंबरच्या स्लॉटमध्ये बसून दुसरे थ्रेड कंप्लीट करून घ्यायचे. जर आपल्याला तिबल स्टार थ्रेड पाडायचे असेल तर या स्लॉटेड प्लेटचा आपल्याला 3 समान भाग केलेली स्लॉटेड प्लेट पाहिजेत. मग हिचे केलेले एक
हा 2 आणि 3 बरोबर 120 डिग्रीमध्ये याचे 3 भाग केलेले. म्हणजे पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला याच्यानुसार थ्रेड पाडून घ्यायचे, दुसऱ्यांदा या ग्रूमध्ये घालून थ्रेड पाडून घ्यायचे आणि तिसऱ्यांदा थ्रेड हे या ग्रूमध्ये नंतरचे थ्रेड पाडून घ्यायचे. म्हणजे अशा पद्धतीनं 3 ग्रू असलेल्या फेस प्लेटचा उपयोग करून तिबक स्टार थ्रेड, चौबक स्टार थ्रेडसुद्धा याच फेस प्लेटनं पाडता येतात. याच्यामध्ये बघा 90 डिग्रीमध्ये 4 ग्रू केलेले, एक इथं हा 2 केलेला आहे, 3 केलेला आहे आणि समोरचा 4. म्हणजे चौबक स्टार थ्रेडसुद्धा आपण याच्या साह्याने आपण पाडवू शकतो. अशा प्रकारच्या स्लॉटेड प्लेट्स इथं ड्रॉइंगमध्ये दाखवलेला आहे. यांचा उपयोग करून सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी थ्रेडिंग पाडता येते. हे थोडक्यात आपण या ठिकाणी बघू. बघा या ठिकाणी इथं सिंगल स्टार थ्रेड बघा ब्ल्यूमधून तो येलो कलरचा चाललेला आहे ग्रू, म्हणजे हे सिंगल स्टार थ्रेड पडून घेतलेले. समजा हे सिंगल स्टार थ्रेडची डेप्थ पूर्ण केलेली. आता काय करणार आपण, जी काय फेस प्लेट आहे त्याचा समोरासमोरचा ग्रू बघा आता या ठिकाणी दिलेला आहे. ह्या ग्रू काय केलेला आहे, समोरच्या ग्रूमध्ये त्या ठिकाणी तो जॉब पूर्णपणे निम्मा फिरून त्या ठिकाणी हे थ्रेड पडलेले. आता बघा या ठिकाणी दुसऱ्या कलरमधून त्या ठिकाणी टूल चाललेलं, म्हणजे हे डबल स्टार थ्रेड अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. म्हणजे फेस प्लेटचा उपयोग करून अशा पद्धतीने कॅरियर फिरून. यानंतरची पद्धत आहे कंपाऊंड रेस्ट किंवा त्या ठिकाणी टॉप स्लाईड नव्या स्थितीमध्ये सरकवून. बघा टॉप स्लाईड किंवा कंपाऊंड स्लाईड नव्या स्थितीमध्ये सरकवून. बघा लेथ मशीनवरती कंपाऊंड स्लाईडला पहिला आटा कट करण्याकरता त्या ठिकाणी पिचनुसार त्या ठिकाणी जे काही लीडनुसार गिअर ट्रेन करून आपण त्या ठिकाणी पूर्ण थ्रेड कंप्लीट करून घ्यायचा. एक सिंगल स्टारचं थ्रेड कंप्लीट करून घ्यायचा. नंतर जर समजा आपल्याला डबल स्टार थ्रेड पाडायचे असेल किंवा तिबक स्टार जे काय असेल ते, तर त्याच्या पिचनुसार त्या ठिकाणी कंपाऊंड स्लाईड हा आपल्याला मागे किंवा पुढे करून बरोबर त्याच्या पिच इतका मागे किंवा पुढे करून नव्या स्थितीमध्ये सरकवून त्या ठिकाणी दुसरा आटा त्या ठिकाणी आपल्याला पाडता येतो, म्हणजे कंपाऊंड स्लाईड. तर या ठिकाणी पिचनुसार त्या ठिकाणी आपल्याला बघा इथं दिलेलं आहे पिच बरोबर लीड गुणिला स्टार्टची संख्या. किती कंपाऊंड स्लाईड सरकवायचं आपल्याला, तर पिच बरोबर बघा पिच बरोबर लीड भागीला स्टार्टची संख्या, म्हणजे 1.5 mm जर आपल्याला या ठिकाणी आपण लीड लावलेला असेल त्याच्यानुसार सिंगल स्टार पहिले थ्रेड कंप्लीट केलेला असेल आणि तिबक स्टार थ्रेड पाडायचे असेल, तर दुसऱ्यांदा त्या ठिकाणी दुसरे आटे पाडत असताना 1.5 mm पिच इतका त्या ठिकाणी भागीला 4.5 भागीला 3 म्हणजे 1.5 mm त्या ठिकाणी कंपाऊंड स्लाईड या ठिकाणी दाखवलेलं आहे. बघा हा टूल जो काही तो इतका या ठिकाणी हा पुढं सरकवलेला आहे आणि हे स्टार्ट त्या ठिकाणी थ्रेड कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यानंतर परत त्या ठिकाणी तिसरा थ्रेड पाडण्याकरता परत त्याला 1.5 mm पुढे सरकवायचं आणि 3 नंबरचे स्टार्टचे थ्रेड हे कंप्लीट करून घ्यायचे असतात. म्हणजे कंपाऊंड स्लाईड हा पिच इतका मागे किंवा पुढे सरकवून त्या ठिकाणी ते थ्रेड पाडले जातात. हे थोडक्यात बघू. समजा डबल स्टार थ्रेड आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी पहिले थ्रेड पाडून घेतले आपण. नंतर पाडल्याच्या नंतर काय करायचं, हे जे काही कंपाऊंड स्लाईड आहे ते बघा पिच इतकं पुढं सरकवलं, आता दुसरा थ्रेड त्या ठिकाणी कंप्लीट करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण पिच इतकं सरकूनसुद्धा त्या ठिकाणी आपण थ्रेड पूर्ण करून घेऊ शकतो. म्हणजे अशा ठिकाणी कंपाऊंड स्लाईड पिच इतक्या अंतरावरती नवीन ठिकाणी सरकून आपल्याला पाडता येतात. नंतर बघा आता समजा हिच्यावरती आपण हे डबल स्टार थ्रेड पाडायचे, असं पहिले तिच्यावरती कलर लावला म्हणजे आपल्याला एका कटामध्ये आपल्याला दिसून येतं की पहिले सिंगल स्टार थ्रेड तिच्यावरती पहिलं कंप्लीट करून घ्यायचे. असे त्याची जी काही डेप्थ येणार आहे सूत्रानुसार ती डेप्थ आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीने ती कंप्लीट करून घ्यायची. ते केल्याच्या नंतर जो काही कंपाऊंड स्लाईड असतो किंवा टॉप स्लाईड असतो तो आपल्याला पिच इतका काय करायचा, समजा इथे इंचातले आटे पाडायचे 0.083 इंच त्या ठिकाणी त्याचा पिच आहे, तर मग त्याला काय करायचं 0 पॉईंट बघा 20, 30, 0.30, 0.40, 50, 60, 70 बघा 80 आणि 3, 83. थोडासा मागे पुढे जर गेलं तर आपण त्याचा बॅकलेस काढू शकतो. म्हणजे या ठिकाणी 83वर म्हणजे 0.083 इंच इतकं त्या ठिकाणी पिच आहे. तेवढं कंपाऊंड स्लाईड आपण नव्या स्थितीमध्ये सरकवलेलं आहे. आता नव्या स्थितीमध्ये सरकवल्यामुळं काय झालं, टूल तेवढा पुढे गेला, पिच इतका काय गेलेला आहे समोर गेला आहे. आता याचं थ्रेड पडताना काय होणार, पहिल्या थ्रेडच्या मधोमध भागातून पडणार. आता पहिले जे काय पडलेले पूर्ण केलेले आपण, आता हे दुसरं स्टार्ट आपल्याला याचं कंप्लीट करायचं आहे. आता डबल स्टार्ट आपल्याला पाडायचे, तर याच्या मधोमध भागातून बरोबर हे थ्रेड पडणार आहे. कलर दिल्यामुळं आपल्याला लगेच एकदा जरी एक लाईन मारली किंवा थोडंसं टच करून जरी एक कट घेतला तरी आपल्याला ओळखू येते. आता बघा आता हे थ्रेड आपला डबल स्टारचे थ्रेड आपण या ठिकाणी आता कंप्लीट करूया. बघा आता याच्यामधून टूल गेलेला आहे, बरोबर याच्या मधोमध भागातून आता हे थ्रेड कंप्लीट होणार आहे. बघा आता हे समजा मशीन आपण थांबवल्याच्या नंतर बघू, पहिले एक थ्रेड आपण पूर्ण झालेलं. आता बघा थ्रेडच्या बरोबर मधोमध भागामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बरोबर ह्या लाईनिंग आलेल्या दिसतात. आलेल्या आहे इथं डबल स्टार थ्रेडच्या या ठिकाणी मधोमध भागातून आता हे दुसरं स्टार्ट आता त्या ठिकाणी आपण कंप्लीट करून घ्यायचे.
त्या ठिकाणी असे दुसरे थ्रेड जे काय असतात डबल स्टारचे ते काय, आणि हे पूर्ण केल्याच्या नंतर आपल्याला पिचनुसार थ्रेड त्या ठिकाणी दिसणार आहे. मग आता अशा पद्धतीने हे थ्रेड जर कंप्लीट जर केले तर आपल्याला ते पिचनुसारच दिसतात. म्हणजे आपण हे डबल स्टार थ्रेड त्या ठिकाणी मशीनवरती अशा पद्धतीनं कट केलेले आहेत. बघा यानंतरचा आपण चौथा महत्त्वाचा भाग जो काही त्या पद्धतीनुसार मेथडनुसार बघूया. थ्रेड चेजिंग डायल पद्धत. थ्रेड चेजिंग डायल पद्धतीच्या सहाय्यानं 2, 4, 8 किंवा 16 स्टार्ट आटे पाडले जातात. हे फक्त डायलचे जे काही अंक असतात वरच्या बाजूला, तसेच वर व्हील जे काय असतं त्याच्या खालच्या बाजूला, चेजिंग डायलच्या खालच्या बाजूला त्याच्या संख्येवरती ते डिपेंड असतात की आपण किती मुखाचे आटे त्याच्यावरती आपण पाडू शकतो. अशा पद्धतीनं लेथ मशीनवरती थ्रेड चेजिंग डायल त्या ठिकाणी दिलेला असतं. बघा वरच्या बाजूला याच्या अंक केलेले 4 खुणा केलेल्या म्हणजे 24 स्टार थ्रेड आपण या ठिकाणी पाडू शकतो. हे जे काही वर्म गिअर असतं त्याच्यानुसार वरच्या बाजूला डायलवरती त्याचं विभाजन केलं असतं. लीड स्क्रूच्या पिचला मॅच होणारेच त्या ठिकाणी वर्म थ्रेड त्या व्हीलवरती पाडलेले असतात आणि हे मॅच करून याच्यावरती आपल्याला हे थ्रेड पाडता येतात. समजा इथे एका लीड स्क्रूवरती 1 इंचामध्ये 6 थ्रेड आहेत. बरोबर आहे, 1 इंचामध्ये 6 थ्रेड आहेत. तर आता हे जे काही वर्म व्हील आहे, थ्रेड चेजिंग डायलचं वर्म व्हील आहे, हिच्यावरती एकूण 24 दाते आहेत. म्हणजे तिच्यावरती 1 इंचामध्ये 6 टिपे यायचे थ्रेड आहेत आणि हिच्यावरती काय केलेलं आहे आपल्याला 24 दाते कोरलेले. म्हणजे 1 इंचामध्ये 6 थ्रेड. तर या ठिकाणी हे एका वर्म व्हील एका फेऱ्यामध्ये किती फिरणार आहे, 6 चूक 24 म्हणजे 4 फेरे पूर्ण फिरणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी एका पूर्ण फेऱ्यामध्ये तेवढं अंतर ते चाल करून जाणार आहे. बघा याच्यावरती दाखवलेलं आहे. बघा एका फेऱ्यामध्ये जे काही खालच्या बाजूला वर्म व्हील दिलेलं असतं त्याच्यानुसारच याच्या वरच्या बाजूला त्याच्यावरती डायलचे भाग केलेले असतात. मग त्याच्या मुखाचे तेवढ्या मुखाचे आपण आटे, जर याच्यावरती जर आता 9 भाग जर केलेले असेल तर यावरती आपण 3 मुखाचे किंवा 9 मुखाचे आटे या ठिकाणी पाडू शकतो. ते इंचातील असेल किंवा MM मधील असेल तर त्याच्यानुसार जसं डायल असेल किंवा लेथ मशीन त्याच्यानुसार त्याचे भाग आपल्याला जे काही केलेले आहेत त्याच्यानुसार हे डायल आपण अशा पद्धतीने यावरती काढून ठेवू शकतो किंवा परत चेजिंग डायल हे लावू शकतो. यावरती जे काही डायलवरती भाग दिलेले आहे, आता याच्यावरती बघा 4 भाग केलेले 1 2 3 4 4 किंवा 8 मुखाचे आटे किंवा 4 मुखाचे, 2 मुखाचे, 4 मुखाचे, 8 मुखाचे आटे आपण यावरती पाडू शकतो. बघा एंगेज केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तो 1 वर येतं, 1 वरचे कॅरेज परत मागे घेऊन परत 1 वरचं जर केलं तर त्याच लीडचे किंवा पिचचे थ्रेड त्याच ग्रूमधून जात असतात, असे थ्रेड पडत असतात. आणि डिसएंगेज केल्याच्या नंतर लीड स्क्रू बरोबर ते वर्म बरोबर ते फिरत असते. आणि जर त्या ठिकाणी एंगेज जर केलं कॅरेज तर त्या ठिकाणी आणि डिसएंगेज करायचं परत दुसऱ्या आट्यावरती त्या ठिकाणी आणून आपण त्याला एंगेज करून आटे पाडू शकतो. अशा पद्धतीने या ठिकाणी जे काही डायल असतं पहिलं एंगेज केल्यानंतर आत्ता बघितलं आपण 1 वरती या ठिकाणी ठेवून एंगेज केलं आहे, थ्रेड पाडून घेतला, पूर्ण थ्रेड पाडून घेतलं आहे. समजा उदाहरणार्थ जर त्या ठिकाणी 4 मुखाचे आटे पाडायचे असतील तर नंतर या ठिकाणी कॅरेजला डिसएंगेज करायचं आहे आणि कॅरेज एवढं मागे घ्यायचं की हा जो काही ते मार्किंग बरोबर ही जी काही मार्किंग दिलेलं असतं याबरोबर हा दुसऱ्या नंबरचं त्या ठिकाणी मार्किंग त्या ठिकाणी मॅच होईल. त्यावेळेस परत एंगेज करून दुसरे थ्रेड पाडून घ्यायचे. नंतर 3 नंबरचं जे काही अंक दिलेला आहे तो 3 नंबरचा अंक तिथं आल्याच्या नंतर एंगेज करायचं आहे. नंतर त्या ठिकाणी डिसएंगेज करून 4 नंबरचा अंक येईल तेव्हा एंगेज करायचे. 4 मुख्य आटे त्या ठिकाणी पाडले जातात. अशा या ठिकाणी डायलच्या साहाय्यानं सुद्धा सिंगल स्टार डबल स्टार थ्रेड असेल तर 1 वरती मार्किंग असेल, एंगेज करायचे, कॅरेज पूर्ण थ्रेड पाडून घ्यायचा. त्यानंतर डिसएंगेज करून 2 नंबरचा कॅरेज एवढं काही मागे पुढे फिरवायचं की हा 2 नंबरचं मार्किंग त्या ठिकाणी या डायलच्या वरच्या मार्किंग जवळ येईल आणि त्यावेळेस ते एंगेज करायचं आणि डबल स्टार म्हणजे ते तेवढा बरोबर निम्म्यावरती ते कॅरेज मागे पुढे केलं जातं. असे डबल स्टार थ्रेड पाडले जातात. म्हणून याच्या सहाय्यानं थ्रेड चेजिंग डायलच्या सहाय्यानं डबल स्टार, तिबल स्टार, 24 स्टार, 8 स्टार, 16 स्टारचे थ्रेड या ठिकाणी आपण पाडू शकतो. जसं मार्किंग आणि त्याच्यावरती जे काय आहे वर्म व्हील दिलेलं असतं त्याच्यावरती जसे काही दाते केलेले असतात याच्यानुसार ते बहुमुखी आटे आपले पाडता येतात. म्हणजे पहिला ड्रायव्हर गिअर विभागून, नंतर स्लॉटेड प्लेटचा वापर करून, कंपाऊंड स्लाईड नव्या स्थितीमध्ये सरकवून आणि थ्रेड चेजिंग डायल या पद्धतीचा जास्त उपयोग केला जातो. नंतर या ठिकाणी ड्रायव्हिंग प्लेट, कॅच प्लेट यांचा उपयोग करून सुद्धा आपल्याला हे डबल स्लॉटेड आहे तर या ठिकाणी बेंटेल कॅरियरचा उपयोग करून 2 स्लॉटमध्ये एकदा या स्लॉटमध्ये घालून एकदा या स्लॉटमध्ये घालून कंप्लीट करता येतात. जे डेमोमध्ये आपण विशेष
करून ध्यान देऊन त्या ठिकाणी बघणाराचे. तर डबल स्टारचे थ्रेड पाडता येतात. जर या ठिकाणी अशा प्रकारची जर ड्रायव्हिंग प्लेट असेल, अशी कॅच प्लेट असेल, फेस प्लेटसारखी दोन मुखाची असेल, याला कॅच प्लेट म्हणतात. पिना असलेली असेल तर स्ट्रेट टेल कॅरियर वापरावं लागेल. त्या ठिकाणी 2 पिना जर असतील तर डबल स्टारचे पाडता येऊ शकतात. सिंगल असेल तर नाही पाडता येणार. अशा पद्धतीनं हे मल्टीस्टार थ्रेड किंवा बहुमुखी आटे पाडण्याच्या आपण या ठिकाणी पद्धती बघितलेल्या आहे. व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.